नमस्कार मित्रांनो, मी ओम वारके। आज मी तुम्हाला फेटा बांधण्याची सोपी पद्धत दाखवत आहोत आणि मी आपल्या YouTube चॅनल राहुल कडमी सरांचे व्हिडिओ बघितले आणि शिकलो। अंदर व्हिडिओवर लाईक शेअर करा आणि सांगा। नमस्कार मित्रांनो, मी राहुल। आज खऱ्या अर्थाने चॅनल सुरू केल्याचा आनंद होतोय। याचं कारण म्हणजे अकोल्यामधील ओम वारके हा मुलगा इयत्ता 6वी मध्ये शिकतोय आणि कोणाकडेही प्रशिक्षण न घेता फक्त चॅनल बघून तो फेटा बांधायला शिकला। आणि याच प्रकारे तुम्हाला चॅनलची मदत होत असेल तर कमेंटमध्ये नक्की प्रतिक्रिया द्या।